नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनल सिंधुरत्न चॅनलवर तुमचं स्वागत आहे। आज मी कुडाळच्या बाजारात गेली होती आणि तिथे आज मासे काय भेटलेत नाही। मग हे आणली काय ती कालवं छान भेटली आहेत। कालवं आताचा सीझन आहे कालवांचा, बाकी मासे भेटलेच नाही आणि बाकी मासे खाण्यात काय अर्थच नाही सध्या, कारण काय ताजे नसतात, पॅकिंगचे मासे असतात, एवढं काय चांगले लागत नाहीत ते। त्याच्यापेक्षा मी म्हटलं कालवं घेऊन जाऊया। कालवं मस्तपैकी आज झणझणीत बनवायची आणि आईला आमच्या मासे आवडतात, तिला माशांशिवाय जेवण जात नाही, म्हटलं कालवं घेऊन जाऊया। तर कालवांसाठी मी ही बघा छान कालवं आहेत, पाण्यासकटच दिली आहेत त्यांनी बरणीत भरूनच मस्तपैकी। ही कालवं आता मला बनवायची आहे, तुम्हाला दाखवते। त्याच्यासाठी मी खोबरं घेतलं आहे, कांदा घेतला आहे, लसूण मिरची आणि आलं आणि हे कोथिंबीरचे देठारे आहे, त्याची पेस्ट बनवणार आहे मी। आणि हे खोबरं भाजून घेऊया मस्तपैकी। कढई ठेवलेली आहे तापत, खोबरं छानपैकी खरपूस भाजून घ्यायचं। हा गोबर गॅस आहे, त्याच्यामुळे त्याचा आवाज येतो जास्त जरा। कांदा मस्त तपकिरी कलरचा झाला ना की मग खोबरं टाकायचं। कांदा तपकिरी कलरचा झाला आहे, आता आपण त्याच्यात खोबरं टाकूया। मस्तपैकी चरचर व्यवस्थित भाजलं पाहिजे खोबरं छानपैकी, मग चिकनसारखं त्याला टेस्ट मस्त येते। मग खोबरं आपलं मस्त खरपूस भाजलेलं आहे छान। कोथिंबीरचे देठारे पण टाकले त्याचे थोडे। खोबरं आता आपण काढून घेऊया, थंड होऊ दे जरा। आता आपण करायला घेऊया कालवं। कांदा आणि तेल, कांदा मस्त भाजला पाहिजे, तेलात तळला पाहिजे। कांदा आपला मस्त तपकिरी कलरचा झाला आहे। आता आपण ही पेस्ट लावली आहे ना, पेस्ट टाकायचं।
पेस्टमध्ये हिरवी लसूण असते, हे आलं, त्याचा वास निघून गेला पाहिजे. त्याच्यात आता पण हे कालवं टाकते मी. बरोबर हे आता शिजलं, कच्चे पण निघून गेले त्याचं. आता आपण त्याच्यात सगळं मसाले टाकूया. हळद पूड आहे, मीठ आहे, लाल तिखट आहे आणि हा मालवणी मसाला आहे. मस्त वास सुटला आहे, छान. शिजलं आहे आता मस्तपैकी. कलर छान आला आहे, एकदम वास नुसता मस्त येतो आहे, घमघमीत. आता आपण हे खोबरं मिक्सरला लावून घेऊया. आपण भाजून घेतलेलं आहे खरपूस, मिक्सरला लावून घेऊया. खोबरं मस्तपैकी बारीक केलेलं आहे, छान लावलेलं आहे मिक्सरला. आता जेवढं पाहिजे तेवढं टाकायचं. गरम सामान त्याच्यात टाकलं नव्हतं, गरम सामानाचा वास निघून जातो. आधी टाकलं तर उशिरा टाकायचं गरम सामान. वरून कोथिंबीर टाकायची. उकळी आली की मग तुम्हाला कलर दिसणार. एक मिनिट त्याला उकळू दे जरा. छान कालवणचं तिखलं मस्तपैकी तयार झालेलं आहे. आपण ते भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतो. मी आता माझ्या मिस्टरांना जेवण देते. ते कालव्याचं तिखलं चपाती मस्तपैकी. हो खाऊ, जेवण घेऊ. घ्या आता जेव. आता काय चमचं तरी घेऊन घे जरा. चपातीमध्ये बांधलं लिंबू पिळूचं लागतं आपलं. चमचा जरा छान जरा मस्त झालं. पिकला कसा कसा करून टाकतो. बघूया रे टेस्ट करून. एकदम मस्त मस्तच मस्त.
आम्ही आता जेवतो, तुम्ही पण या जेवायला. कालवाचं टिकलं खायला. आणि हे कालवाचं टिकलं तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जर नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हीसुद्धा आईला पण जेवण दिलं. आईला मासे खूप आवडतात. आई आता जेवते. तुम्ही पण या सगळे जेवायला, कालवांचं टिकलं खायला.